नमस्कार फ्रेंड्स, आपल्या कंप्लीट आईस्क्रीम कोर्सच्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे बटरस्कॉच कॅरमल कसं बनवायचं। चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया। तर बटरस्कॉच कॅरमल बनवण्यासाठी इथं मी पॅन घेतलेला आहे। यामध्ये आपल्याला टाकायची आहे अर्धा कप साखर आणि लो फ्लेमवरती आपल्याला साखर पूर्ण मेल्ट करून घ्यायची आहे। साखरेच्या पाकाचा कलर ब्राऊन होईपर्यंत आपल्याला हे मेल्ट करून घ्यायचं आहे आणि यामध्ये आपल्याला बिलकुल पाणी घालायचं नाही। तुम्ही बघू शकता साखरेच्या पाकाचा कलर थोडा ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे। आता आपण यामध्ये टाकूया 1 टेबलस्पून बटर, किंवा तुमच्याकडे बटर नसेल तर तुम्ही तूपही टाकू शकता। आणि आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे। बटर टाकल्यामुळे बटरस्कॉच कॅरमल हे कडक होत नाही आणि खुसखुशीत होतात आणि लवकर तुटतात। बटर पूर्ण मेल्ट झालेला आहे। त्यानंतर लगेच आपल्याला यामध्ये घालायचं आहे 1/4 कप काजू आणि बदामचे तुकडे आणि हे मिक्स करून घ्यायचं आहे। किंवा तुम्ही फक्त काजू किंवा फक्त बदामचे तुकडे पण टाकू शकता। त्याचबरोबर मी साईडला एका प्लेटला तूप लावून घेतलेलं होतं आणि लगेच आपल्याला हे प्लेटमध्ये टाकून घ्यायचं आहे। याला पॅनमधून लवकर काढायचं, जर का हे थंड झालं तर पॅनमध्येच कडक होऊन जाईल। आता आपल्याला हे पूर्ण थंड होऊ द्यायचं आहे। तर 15 ते 20 मिनिट झालेले आहे। हे थंड झालेलं आहे। आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे। तुम्ही बघू शकता तूप लावल्यामुळे हे किती इझिली निघत आहे। आता आपण हे काढून घेऊ आणि आपल्याला याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे। त्यासाठी इथं मी एक प्लास्टिकचा कागद घेतलेला आहे, किंवा तुम्ही या जागी कापड पण घेऊ शकता। आता आपण कागदावरती हे टाकून घेऊ आणि आपल्याला हे लाटण्याने किंवा कुठल्याही जड वस्तूने थोडंसं ठोकून घ्यायचं आहे आणि याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे। तर इथं मी घेतलेला कागद खूप छोटा झाला होता, त्यामुळे बारीक करत असताना यातून कॅरमलचे तुकडे बाहेर येत होते। त्यामुळे तुम्ही जेव्हा हे कराल तेव्हा मोठा कपडा किंवा मोठा प्लास्टिकचा कागद घ्यायचा। या प्रकारे मी बटरस्कॉच कॅरमलचे छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहे। आता आपण हे बाउलमध्ये टाकून घेऊ। जर का तुम्हाला हे स्टोअर करायचं असेल तर एअरटाईट कंटेनरमध्ये ठेवून तुम्ही हे स्टोअर करू शकता। तुम्ही बघू शकता घरीच आपलं किती छान बटरस्कॉच कॅरमल तयार झालेलं आहे आणि तेही अगदी 5 मिनिटांमध्ये। तर अशा प्रकारे आपलं बटरस्कॉच कॅरमल तयार आहे। जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा। चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा। चला तर मग पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये। तोपर्यंत खा मस्त, रहा स्वस्त।